1 2 3 action. हाय, माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी मला सजेस्ट केलं की मी माझी प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी स्टोरी सांगावी, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवते. माझी डिलिव्हरी खूप इझी आणि ऑलमोस्ट पेनलेस अशी झाली, अँड इट वॉज अ नॉर्मल डिलिव्हरी. सो आज सगळ्यांना उपयोग व्हावा म्हणून आज मी ही स्टोरी सांगायला घेते. कन्सीव्ह करायच्या आधी मी ठरवून 3 ते 4 महिने खूप रेग्युलर छान एक्झरसाईज केला होता आणि व्यवस्थित डाएट केलं होतं. डाएट इन द सेन्स, घरी बनवलेलं ताजं सात्विक अन्न असं मी खात होते. म्हणजे तुम्ही जर ऋजुता दिवेकरचं पुस्तक वाचलं असेल तर तिच्यामध्ये जो चांगला आणि आयडियल आहार आहे असा मी घेत होते आणि रेग्युलर जिमिंग करत होते. सो बेसिकली इनिशियल फिटनेस बाळाला कन्सीव्ह करण्याच्या आधी मी वाढवला होता आणि त्याच्यानंतर कन्सीव्ह केल्यानंतर लगेचच कन्सीव्ह झालं आणि प्रेग्नंट आहे ही बातमी कळल्यानंतर पहिली गोष्ट मी केली होती ती म्हणजे मला रोज दिसत असलेल्या जागी मी लिहून ठेवलं की मी माझ्या बाळाला हसत हसत जन्म दिला आहे आणि ही जन्माची प्रोसेस मी खूप एन्जॉय केली आहे. आणि हे असं लिहिल्यानंतर हे झालंही तसंच. म्हणजे बऱ्याचदा आपण जेव्हा एखादी गोष्ट ठरवतो आणि ती गोष्ट जेव्हा मनापासून आपल्याला हवी असते तेव्हा ते तसं घडण्यासाठी गोष्टी आपोआप तशा होत जातात आणि हे आत्ता या डिलिव्हरीच्या निमित्ताने मी अनुभवलं. सो मी स्वतः NLP शिकली. NLP म्हणजे न्यूरोलॉजिकल लिंग्विस्टिक प्रोग्राम. याच्यामध्ये काही गायडेड मेडिटेशन्स असतात ज्यामध्ये तुम्ही अर्धनिद्रित अवस्थेत स्वतःला काही स्वयंसूचना देता आणि म्हणजे कशासाठी, इवन आयुष्यातले काही गोल्स अचीव करण्यासाठी किंवा हेल्थसाठी, अशा कशासाठी या NLPचा उपयोग होऊ शकतो. तर हे NLP मी शिकली आहे. तर मी स्वतःसाठी प्रेग्नन्सी सेंट्रिक असं एक NLP मेडिटेशन रेकॉर्ड केलं जे मी रोज रेग्युलरली ऐकायचे, ज्याच्यामध्ये मी माझ्या बाळाशी बोलले होते आणि स्वतःला काही स्वयंसूचना दिल्या होत्या. म्हणजे सुरुवातीला ज्या उलट्या होतात त्याचा त्रास कमी करण्यासाठी किंवा 7व्या 8व्या महिन्यामध्ये बाळाचं वजन वाढल्यानंतर पाठदुखीचा बऱ्यापैकी त्रास होतो तो कमी करण्यासाठी, अशा मी त्या मेडिटेशनमध्ये स्वयंसूचना दिलेल्या होत्या. आणि त्याचा खूप छान उपयोग झाला रिलॅक्सेशनसाठी, पीसफुल राहण्यासाठी. त्याच्यानंतर मी ॲक्युप्रेशर टेक्निक्स खूप वापरली या प्रेग्नन्सीमध्ये. ॲक्युप्रेशरसाठी डॉक्टर देवेंद्र वोरा यांचं आपले आरोग्य आपल्या हातात नावाचं पुस्तक मी यूज करत होते. ॲक्युप्रेशरमध्ये सुद्धा म्हणजे 7व्या महिन्यात जेव्हा शुगर टेस्ट केली जाते तेव्हा बऱ्याच जणींना शुगर डिटेक्ट होते. म्हणजे एरवी शुगर नसते पण ड्युरिंग प्रेग्नन्सी शुगर वाढते आणि खूप जास्त वाढली तर ते डायबिटीसला जाऊ शकतं. तर माझी थोडीशी शुगर वाढली होती, म्हणजे माझी 125 झाली होती आणि माझ्या डॉक्टरांनी मला सांगितलं की आता तू गोड अवॉइड कर नाहीतर मग ते डायबिटीसवर जाईल. आणि मला गोड खूप आवडतं त्यामुळे गोड अवॉइड करणं मला फार अवघड वाटत होतं. सो मी ॲक्युप्रेशर वापरायचं ठरवलं. त्याच्यामध्ये हा जो पॉईंट आहे आपल्या दोन बोटांच्या मध्ये इथे खाली, हा पॅनक्रियासचा पॉईंट, या हातावरचा हा आणि या हातावरचा हा, तर हा पॅनक्रियाजचा पॉईंट म्हणजे हा हात 2 मिनटं, हा हात 2 मिनटं असं दिवसातनं 3 वेळेला मी दाबत होते. आणि सरप्राईझिंगली 8व्या महिन्यात पुन्हा एकदा जेव्हा चेक केली शुगर किती वाढली आहे काय, तर माझी 125 स्ट्रेट 88 आली होती, जी पुढे फुल प्रेग्नन्सी टिल डिलिव्हरी कॉन्स्टंट राहिली. आणि दिस इज ऑल बिकॉज ऑफ द ॲक्युप्रेशर. सो ॲक्युप्रेशरचा खूप उपयोग झाला मला. त्याच्यानंतर बऱ्याचदा प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीमध्ये, डिलिव्हरीच्या वेळेलाही बॅक पेन म्हणजे माकडवडाच्या इथे दुखतंच, पण ड्युरिंग प्रेग्नन्सी बॅक पेन बऱ्याचदा होतो. तर बॅक पेनसाठी हे काही पॉईंट्स आहेत. हे अख्खे इथपासून ते इथपर्यंत हा अख्खा पाठीचा कणा आहे आणि हे जे आहे हे माकडहाणे, सेम हा हात आणि हा हात. सो सेम वे एक एक हात 2-2 मिनटं असं दिवसातनं 3 वेळेला हे बॅक पेनसाठी तुम्ही करू शकता. इवन हे पुस्तकसुद्धा देवेंद्र वोरांचं तुम्ही आणून रेफर करा, इट इज व्हेरी युजफुल.
त्याच्यानंतर ॲक्युप्रेशरनंतर मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये योगा क्लासला जात होते. सो रेग्युलरली अटेंड करत होतो आणि योगा क्लासमधल्या सगळ्या प्रेग्नंट मैत्रिणींचा आमचा खूप छान ग्रुप झाला होता. सो त्याच्यावरही छान गप्पा चालू असायच्या, योगा चालू असायचं आणि रेग्युलरली मी चालत होते. म्हणजे पहिले 3 महिने 15 ते 20 मिनटं चालायचे, त्याच्यानंतर 4th, 5th, 6th महिन्यात साधारण अर्धा तास चालत होते आणि शेवटच्या महिन्यामध्ये 45 मिनटं चालत होते. रोज छान वॉकला जायचे कारण इतर सगळे व्यायाम बंद करायला लागतात. कुठल्याही जड वस्तू किंवा त्रास होतील असे कार्डिओ प्रकारचे व्यायाम आपल्याला करता येत नाही, फक्त चालता येतं. सो ते मी रेग्युलरली करत होते आणि त्याच्यानंतर ॲक्युप्रेशर चालू होतं, माझं NLPचं मेडिटेशन चालू होतं आणि माझ्या NLPच्या सरांनी मला हिप्नोबर्थिंगबद्दल सांगितलं. आणि हिप्नोबर्थिंग इज सो अमेझिंग की या हिप्नोबर्थिंगमुळे मला डिलिव्हरी इतकी सहज होऊ शकली माझी. हिप्नोबर्थिंगमध्ये बेसिकली अमेरिकेतल्या एका डॉक्टरकडून मी हिप्नोबर्थिंगची ती मेडिटेशन्स घेतली होती आणि त्याच्यामध्येही सगळ्या स्वयंसूचना होत्या. ती हेच की मी खूप सहजपणे माझ्या बाळाला जन्म देत आहे, खूप इझिली मी ओपन होते आहे. इट इज अ व्हेरी नॅचरल प्रोसेस, इट इज अ पेनलेस प्रोसेस, अशा प्रकारच्या सगळ्या स्वयंसूचना होत्या. तर मी दुपारी आणि रात्री ही मेडिटेशन्स ऐकत ऐकत झोपायचे. त्याच्याचबरोबर अफर्मेशन्स पण होती. अफर्मेशन म्हणजे जागेपणी ऐकण्याच्या स्वयंसूचना होत्या. तर हे सगळं मी रेग्युलरली करत होते. पुन्हा NLP मेडिटेशन मी थोडीशी बदलून स्वतःसाठी रेकॉर्ड केली होती आणि तीही ऐकत होते. आणि या सगळ्याचा खूप छान उपयोग झाला. म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला तुम्हाला सगळ्यांना, आता ज्या प्रेग्नंट मुली हा व्हिडिओ बघत असतील, तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरीची प्रोसेस माहिती असेल की 10 सेंटीमीटर पॅसेज ओपन होतो आणि त्याच्यानंतर बाळाचा जन्म त्यातून होऊ शकतो. तर 10 सेंटीमीटर ओपन झाल्यानंतर बाळाचा जन्म त्यामधून होऊ शकतो. तर